आज आपण चाललो ते म्हणजे जांभळा काढूक. आता काठी खाली घेऊन लागलं होतं याच्या टकल्यावर मारलं बघा किंवा त्याच्या टकल्यावर मारलं. हे बघा किती बघा गावली ती बघा. पण मी तुमका दाखवते की किती गावली आहे ती. अरे त्या बाजूक रो बघा पूर्ण पिशी भरली आहे बघा पूर्ण. तर मित्रांनो काय मग कसं काय बरं मग. तर आज आपण चाललो ते म्हणजे जांभळा काढूक. म्हणजे तुमका माहिती आहे पण आता सध्या जांभळाचं सीझन आता म्हणजे सगळेच काय फ्रूट म्हणजे फळांचो थोडक्यात सीझन असा. म्हणजे आंबो असा, फणस असा, जांभूळ असा, त्याच्यानंतर करवंद असत. तर थोडक्यात ह्यो कोकणातलो मेवो असा म्हटला जाता. तर तोच काढूक आम्ही चाललो. म्हणजे आमच्या हय खालीत जांभळा असत. तर मी पहिल्यांदा खाल्लेलं आहे. म्हणजे हे राहुल अक्षय बिक्षय मोये परत गौरव मोये ते होते. तर त्यांच्याबरोबर एकदा आम्ही खाल्लेलं आणि आता दुसऱ्या वेळी परत खातो. म्हणजे त्यावेळी जास्त गावाक नव्हते पण आता आम्ही काठी घेऊन इलो हय खाली चिचे खाली आमच्या शाळेच्याच आहेत. तर आम्ही म्हणजे आता आम्ही बहीण आणि ती सेजल आणि कोण कोण इली आहेत. तर आम्ही थंय जातो आणि काढतो. आता काठी घेऊन इलो खाली आणि बघूया आम्ही आता काढूया किती गावतात ती बघूया. तर ही बघा ही 4 जण इली आहेत. आराध्य ह्या बहीण इली आणि सेजल आणि बबला 4 जण इली आहेत. तर आम्ही आता हे बघा हय ही जांभळण असं त्याच्यावरली काढतले हे बघा हय आता असत बघूया काठी आणि काढूया आम्ही. चला खालचा साईज हां चालू करू. तर आम्ही आता जांभळा चालू केलेली आहे आणि तडे टाकते. तिने साडी धरलेली आहे आणि हडे एक साडी धरलेली आहे वरती जांभळा. तर आम्ही आता काढतो त्याला. उडून गेला आईला. घे जांभूळ उडून जातो. जांभूळ पिशवीत टाक हाणला किती या गोटला पडला खाली. धड धरा मेल्या अशी धरा अशी धरू अशी राहतं कसं धरतं. अरे ना कुठे वजना होती रे बरोबर खाली. तू कॅच कर अरे नाही होती जाऊन बोलून पडला काय होती त्यातलं कॅच कर जांभळा पडून कॅच करत राहतो वर बघून ते घाण पडलं. झालं अरे धरा गाडी येतं थांब गाडी येतं. कोणती आहे दादा पिंटे आता काढतो त्याच आम्हीची काढू त्याच आम्हीची ती काढते खाली माहिती का. अरे ती मोठी भरपूर नाहीतर राण्याची थंय जावा. राण्याचे फुले ते बोरिंगचे वर जांभळा ती का ती सगळी काठी गावतली ही तरी बघूया आधी किती ती का मोठी भरपूरच जांभळा त्याच्यावर वसानी होय बघूया आधी का हिती रवत ती का थंय खाली का म्हणला उडालेली आहे. नेऊ नको त्यामुळे नाही
झाडाने सध्या जरा खाली राहू आणि हा चौथा पडला काय नाही काय समजा काढणार तरी जांभळा एक चला गाण्यांच्या खाली जाऊया म्हणजे मी नाही गावाची गाण्यांची त्यांची जांभळं आम्ही कशी काढतो अरे जांभळं त्यांची नाही त्यांच्या बोरींच्या खाली जांभळं तरी बोलतो आज नाही पोचणार मेले गाठी पण चल वरती जाणार पद्धती धाईत जाऊन नाही बघ तर हा मित्रांनो हे बघा असंच मेले हे बघा हय जांभळ्या होत्या बघा ह्या एका आणि हय असत काही काही तर हैली आम्ही काढता होता थैली होती ती गावात तयार नाही हैली काढता होता काय जावा ते नाही तू तू पाड आता मला कशी होत बघ मला खाली खाली हे कशी बघा हय होत हे बघा हय असं ते तर हे बघा ही सगळी जण आली त्यांना काय गावाचा नाही काय आता जागले करवंदा होई पण काढूक नको होतो ना ह्या एक इला आता ह्या व्हिडिओ करत होता आता ह्या इला आणि ह्या काढता आता करवंदा बघूया गावताचे बघा ह्या असंच करा हे बघा आणि यांचे धरल्याने या बघा आता ह्यांका काय गावाचा नाही ह्यांका माती धुंडे गावले तर आणल्याने यावं साडी केवढीची काय गावाचं नाही काठी छोटी होती सर बघा ह्या करवंदा गावल्या चला थैलीच काढूया बोल असं हिबो हिबो वरती होतं थांब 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 बरी आहेत साडी उडतो हिबो हा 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 लक्षात ठेवा खाली पडलेले उंची पुढे पडतो उडाल हे बघा अंगा येता आणि खाता बघा ह्याच्यात बघा ह्याच्यात गावली होती बघा एकदम बात किती गावली हे बघा काजू करा बघा हय येते बघा खय असत आणि खय येते आणि बघा हय खय खय असते बघा पाडत आणि ती बघा थयच थंय मोठं गोसा ह्यो पडलो तर मेलाच तुम्ही बघा ह्यासाठी खत आता बघूया आता काय पाडतं हे बघा हिने धरले ना ते बघ तडे धरले ना आणि ह्या आता काढता तुम्ही घोस काढतालास थांब मी खावता काम करतो पाडा तरी बघा पाडत खया गो थांबा थांबा मी त्यासाठी रवतोय तुम्ही हड राहा म्हणजे माका समजतली खय खय पडली की गो मेलाच हय पाडवताच थांबा जरा गो हे बघा हय असं ती सगळी पाडवून घालतात पाटीर पडला बघा ह्याच्यात गावली चार विचार ठेवू नको टाकल्यावर वाढून घालताला मी तडे तो घोस काढतोय तुम्ही हडे तो घोस काढतो पर्यंत हडे काय गावता गावली होते अरे ते किती गावली दाखव ही उगीच ह्या खड्यावर घेऊन जायच राहता अरे पण गावाची नाही तितकी काठी नाही ती बघा थंय पण असत खूप सारी येते बघा थंय पण आणि गावाची नाही ती बघा हे हैत्या काठी एक गावते हैती गावते जायती हैती गावते घोसच पाडूची नको ह्याचा मानेरच पडला आता
हे वेळेला सध्या काय जमणार नाही. आता ते काठी खाली घेऊन सांगलं होतं ह्याच्या टकल्यावर मारलं ती बघा, किंवा त्याच्या टकल्यावर मारलं. काय काठी जेवता त्याच्या टकल्याला मारून दिला आणि ह्या उगीच धावता मध्ये मध्ये. आम्ही आता एक घोसा वरती तो काढूचा, तो आता गावलो तर बघूया. कारण एकच मोठो हा, तो गावलो तर मग खूप गावतली, नाहीतर मग कायच नाही गावता. तो पडलो तर काय नाही गावता. तर बघूया आता गावता की नाही. तर मी बाईकडे देते जर बाई मी तो ह्या गेल्या खडे काय ओढून घे जरा. मी तो वडून फिरवून काढू गावता का हा बघ ना, बघ ना काय गावलं. नाही गावचं तुम्ही. ऐकतील का? गावलं. खरंच बोलले तर घोस आमका गावकत नाही, कारण ती काठी ती त्याचा गोल गोल फिरता, त्याच्यामुळे ते काठीच गोल गोल फिरता. तर आम्ही पाडून काढला. आता हेंका वेचूक सांगलेली आहेत, वेचा आता सगळ्यांनी. बघा ही गावली आहेत आमच्या. धर गो आराध्य 1 2 3 4 5च. ठीक आहे धर आराध्य धर. ती बघा ही गावली आहे ती बघा इतकी. धर धर ये धर गो आराध्य धर. झागले तर का सांग. ही बघा ही गावली. ह्यांच्या अंगात खोटेपणा ना, एका गावतात आपण नको. धर थांब धरा थांब. मिठात टाकू होय का बरी लागली बघा. दाखव ग आराध्य किती गावली. बस झाली इतकी नाही खावतास तुम्ही. ह्यांका आणखी खाऊ होयत. पण मित्रांनो आम्ही आता काढलो थोडीशी आणि दुसरीकडे परतच त्या ठिकाणी चाललो. तर आम्ही काठी घेऊन चाललो आणि मजा असं एक थोडक्यात जे कोकणात घेतली जातात. तर बघूया आम्ही आता रस करून बघूया हे जो जांभळा जो होतो. तर चला आम्ही जाऊ शेवटपर्यंत राहू त्याच्यासाठी. चला तर ही आता चालली आहे ती बघा. आता ही दुसरी कोणतरी घराकडची आहेत ना, त्यांची जांभळा काढूक चालली आहेत. आता ती फक्त सांगू होई आमची जांभळा काढू नको, मग ह्यांची मजा येते ती. बघा ही बघा होय या जांभळण त्यांची ती धरली आहे, खूप धरली आहे. ही बघा ही चोरू केली आहेत त्यांची जांभळा. ही बघा हसतात म्हणजे तुम्ही समजा शकतात की ही चोरून खातली आहेत. बाई हडे बघ हसला तर ही चोरून खातात. बाई हडे बघ बघलास शदले चोरून खातात ना, चोरून खातात. ह्या सांगता परड्यात जाणं बरा नाही. पण ही बघा ही इदवाद झालेली आहे. तितकी इदवाद जाण्यापेक्षा आमच्या असल्या पोराने खाल्लेली बरी होय की नाही. पिशी पण धरू घेणार नाही ते काही बघ. ही बघा ही दुसऱ्याच्या परड्यातली चोरून काढतात. आंबे चोरूक गेलेला तडे ते बघा त्यांची. हा बघा इथं 1 नंबरचा चोरटा आता बघा येता आता बघा येता आता बघा बघा हसताला आता बघा. तर आता ह्या काढता तर हां. तर मित्रांनो बघा हय पण जांभळं नाही आणि हय पण दुसरी आहे. तरी हा आता काढता. मग ह्याच्यावर विश्वास नाही, कारण मग अशी ह्याच्या टाकल्यावर मारलेल्या नाही काठी बघा. ते का तोलना पण नाही ती बघा. काढता हा कामाचा नाही यायचा. तर खाऊ केला आता बघा. आता जांभूळ मारल्याने बघा माझ्यावर जांभूळ मारल्याने बघा सर टाकत जागल्या नको जागल्या था सॉरी आय मी नाही काय अरे तुका जास्त गावतली जांभळा. चल हा 1 नंबरचा खोटा या समजला खोटा दिसतात. चल बघा हे मारले ना. आता एका फुसायचा कसा बघूया गो. जरा दे अशी धर थांब दाखवतो.
हे बघा मी उचलून घेतलंय. Wow! तर ही बघा हे जांभळा ती पाडतात ती बघा. तर आम्ही आता मेवायत बसलोय कारण मग तर सगळी मीच काढलंय आणि दिसते ना सगळी जण मग तर मीच काढलंय थांब. आणि आता ती काढतात. आता बघूया किती काढतात ती. आणि साडी धरल्याने एका साईडी एका साईडीत आणि काढतात एका साईडीक सगळे खाली पाडून टाकतात सगळे. आता ती पण टाकून जातली आहेत सगळी. असं ते टाकतली आहेत खयत आणि पळातली आहेत. ती वेचून घेऊतीच असली त्यांका ह्या नाही. बघूया किती काढतात ती. हे बघा काही काढू जमणार नाही का सगळे पाडून घालतात ती बघा. माहिती बघा हे आता जांभळा काढल्याने ते काढल्याने आता ह्याची नाटकं काय ह्यांची साडी ठेवतात आणि त्यांचा नेट वळवक बघतात आहे बघा. आता बावडेवरता त्यांचा नेट हा आणि ही पळवक बघतात. आता बघा ह्याची आयडिया आहे. ह्या चोरटा एक नंबरचा आहे बघा. बघला त्यांची आता नेट चोरजा म्हणून सांगतात. आता बघा आता नेट आता त्यासाठी एक बोको पण इलो आता बघा. हां काला बोल आता ह्या खुळचाटच आहे. आता बघा नेट चोरता त्यांचा. आता बघा ते बघा हे तो फोटो काढून घेतलेला आहे बघा नेट चोरताना तो. मित्रांनो त्या नेट हाणूक गेला कारण हय सगळी ठेवतलो हय आम्ही ठेवतलो. तर हे बघा हय काढतात आणि हय नेट ठेवलं आणि हे बघा वरतीच पाडतात. हे बघा मित्रांनो आम्ही काढून झालो. हे बघा हय किती बघा गावली. हे बघा जास्त ती मी काढल्या त्यातली काय सांगतो. हे बघा हे मी काढले सगळे. आता हे बघा मी वायच काढल्यानंच आणि मी काढले. हे बघा ही सगळी गावली. आता सगळी गोळा करूची आहेत आणि थंय खूप सारी पडली आहे. आता आमका खूप गावतली. हॅलो पाड सदल्या पाड पाड मोठे दे सोड तर नाही बघा परत पाडलंय. आता मी सगळी आता ह्यांका गोळा करू लावलंय. ते बघा ही सगळी गावली आणि तर सगळीकडे आता पडली. हे बघा इतके गावले तरी एका हाव कमी नाही आहे का हाव कमीच सगळे पाडून घालतात. आणि मित्रांनो आम्ही म्हणत होतो आमका गावाचं नाही पण मी तुमका दाखवतोय की किती गावली आहे ती. आराध्या बाजूक रो बघा पूर्ण पिशी भरली आहे. बघा पूर्ण पिशी. हे बघा हे बघा एवढी पिशवी आहे आणि पूर्ण पिशवी भरली आहे. त्याच्यात परत आणखी ही बघा हय पण असत हय. आणि इतकी पण असताना हे का हाव बघा किती आणखी पाडतात. आता बघा आणि निवडतात. आता तुम्ही बघू शकता. ते बघा किती आहेत बघा जांभळा आणि ही किती असतात बघा मित्र. हां हे बघा हे आहेत आणि परत त्याच्यात होत बघा. कोण आता कर ई करी आ कर बबल्या तू कर बघ या आ करी तर जगले तू कर बघ. तू किती खाल्लं समजता बिये माका दे. हा शदले तू बघ जास्त खायला ह्याने जास्त खाल्ल्या नाहीत मग असं. मित्रांनो ही बघा ही काजेर बसाक गेले. आता जर ह्यांका कोणता भूताचा बेताचा काय ह्याची घातलाय का लागला तर आमका सांगायचं नाही. ह्या बघा आराध्य हे बघा आराध्य हे बघा आराध्य एक आणि मी बिलकुल जाऊक नाही. आराध्य आणि मी बघा या हो या आणि ही ती बघा थंय गेली आहे ती बघा. आता ह्यांका भूत बीत लागला तर आमका सांगायचं नाही आमची जबाबदारी. आणि त्या काजेर भूत असा ह्यांका माहीत नाही होय की नाही. आराध्य त्या काजेर भूत असा की नाही. पिशी घेते पिशी घेऊन पळातलंय. आता ह्यांका येऊन दे नाही. आराध्य चल ग आम्ही जाऊया चला. ह्यांका मरान दे येऊन दे नाही ते नाही कळून दे घेवा. अगं मी पिशी घेतलंय नको मेरे काठी. बघ येताना काठी मी घेतलेलं आहे. शेतल्या
हो शदले आम्ही काढलो जास्त हे बघ जागल्यान काटे घेऊ गोई अगो जागल्या नाही जमायची ते का एक नंबरची त्यांना सांगतोय की पिशी मी घेतोय बाई नको बाई धर मोठी घेऊ लागतं इतक्या करून माका तो ह्या हेंका गावतात का माने काय म्हणूनच माका घेऊन इल्लेले चला बघा आता दोघांका धरुता लागता ती एक ह्या साडी आणि माका मेल्या का काठी हाणूक सांग तिघांका नाही तर दोघांका भूत लागा खय दोघा बोल्या मोठ्यांका नारळ ठेवते आता संध्याकाळी बघितलं आणि काजी रवली होत आज कोंबत काढूक लागा खय यांका ही बघा दोघाव जण आता ही दोघाव जण सोडणंच नाही बघा यांच्या दोघांच्या घरात वाद असा वाटतं त्याच्यामुळे बघा आपली जमीन सोडणंच नाही ही बघा जमीन धरून रवली आहे दोघाव जण साडी सोडत नाही ही बघा एक नंबरचा चावट पोरग्या म्हणजे ह्या बघा या हळूद याच्या एखादी पिशी दिलं हळूद पिशी घेतला खाता ह्या बघा ह्या बघा ह्या बियाला काजीतला सांगलं रे का नको आता चला तर आम्ही जाऊया आता धुतले नाही सगळे हे बघा आणि मी आता ह्याच्यात टाकतो एक काढून शदल्या रस काढूया की नको काढूया ना हां शदल्या सांगितला आंबा होती म्हणून पाणी काळा दिसत किती बघ घेऊन इथे हे बघा इतके आणि ही परत आणखी असत मित्रांनो सगळे वाटणे करून झालेले आहेत हे थोड्यातले सगळ्यांका कोणाकोणाक दिलेलं आपण आणि हे आता रवले आहेत ते मीठ टाकून आपण खातलं आता सगळे हे बघा हे बघा ही खातलं आता सगळे आता किती खातात ते बघा सगळीजण कारण आम्ही आधीच खाल्लं मगाशी जास्त ती तर हे बघा ह्याने सगळ्यांनी खाऊन झाली आहे ते बघा यांची ह्यानी पण खूप खाल्लं ना आणि ह्यानी पण हे बघा सगळी खाऊन झाली आता एवढीशीच रवली आणि बाकीची वाटून टाकलेली आहे ही बघा एवढीच खाल्ले नाही आता